तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये विज्ञानाचे असे 30 प्रश्न डिस्कस करणार आहे। त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ एकदम आयएमपी होणार आहे आपला। शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आपल्याला, कुठल्याही प्रकारचे आपल्याला घाई करायची नाही यामध्ये। तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, चिकनगुन्या हा कोणता डास चावल्यामुळे होतो? काय प्रश्न आहे आपला? चिकनगुन्या हा कोणता डास चावल्यामुळे होतो? वाशिम जिल्हा पोलीसला हा प्रश्न विचारला होता। राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, एडिस जिप्सी। लक्षात ठेवा, एडिस जिप्सी हा डास चावल्यामुळे चिकनगुन्या हा रोग होतो। दुसरा प्रश्न आहे, मानवी आहारात महत्त्वपूर्ण असणाऱ्या पोषक तत्वामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम यांचे इलेक्ट्रोलाइट डॅश डॅश मीठ व पोटॅशियम असतात। तर मानवी आहारामध्ये महत्त्वपूर्ण असणाऱ्या जे काही पोषक तत्वामध्ये जे काही कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असतं त्यामध्ये इलेक्ट्रोलाइट आणि अजून काय असतं बघा ऑप्शन क्रमांक सी क्लोराईड असतं। क्लोराईड आणि मीठ, पोटॅशियम असतात। लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक सी आपला बरोबर उत्तर आहे। पुढचा प्रश्न आहे बघा, तंबाखूमध्ये कोणता पदार्थ असतो? काय प्रश्न आहे आपला? तंबाखूमध्ये कोणता पदार्थ असतो? सर्वांना माहिती आहे तंबाखूमध्ये कोणता पदार्थ असतो? तर ऑप्शन क्रमांक बी निकोटीन। कोणता असतो? निकोटीन। पुढचा प्रश्न आहे, सिकलनेस ॲनेमिया रोग कशाशी संबंधित आहे? सिकलनेस ॲनेमिया रोग हा कशाशी संबंधित आहे? चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील। सिकलनेस ॲनेमिया रोग हा कशाशी संबंधित आहे? तर हा रक्तासंबंधित रोग आहे। कशा संबंधित? रक्तासंबंधित। माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण हे किती टक्के असतं? माणसाच्या शरीरामध्ये जे काही रक्त असतं ते किती टक्के असतं? ऑप्शन क्रमांक बी 9% असतं। 6 नंबरचा प्रश्न आहे आपला, भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता आहे? भरपूर प्रमाणामध्ये बघा अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक बी गाजर। कोणता आहे? गाजर। एखाद्या व्यक्तीचा रक्तगट कशावर ठरतो? एखाद्या व्यक्तीचा रक्तगट हा कशावर ठरतो? ऑप्शन क्रमांक सी जनुक्यावरती ठरतो। कशावरती? जनुके। प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत कोणता आहे? खालीलपैकी प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत कोणता आहे? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए मासे। काय? मासे हा प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत आहे। तर मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमी बद्दल। अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं आपल्याला लगेचच्या लगेच आपल्याला अनअकॅडमी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे। आणि बघा आपल्याला स्क्रीनवरती कोड दिसतोय, तो कोड यूज करून तुम्ही कोणत्याही कोर्सवरती किंवा कोणत्याही क्लासवरती 10% सूटसाठी तुम्ही आपला कुपन कोड यूज करू शकता। तर मित्रांनो आपण जर MST CET याची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एकदम खुशखबर आहे। तर तुम्ही बघू शकता टॉप एज्युकेटर्सकडून आपल्याला क्लासमध्ये शिकण्याची एकदम अशी मोफत अशी संधी मिळणार आहे। मित्रांनो तुम्ही जर तयारी करत असाल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली त्यावर क्लिक करून तुम्ही टच करून यावरती ॲक्सेस करू शकता। तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिंदीमधून आपल्याला बायोलॉजी कोण शिकवणार आहे? तर स्वाती पवार मॅडम। बघू शकता तुम्ही यांचे काही प्लस कोर्स सुद्धा आहे ते सुद्धा आपण परचेस करू शकता आणि त्याचबरोबर आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा यांचे क्लास अटेंड करायला मिळणार आहे। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली त्यावर क्लिक करून आपण हे क्लास जॉईन करू शकता। तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती कशा प्रकारे आपल्याला मॅथमॅटिक्स सुद्धा आपल्याला शिकायला मिळणार आहे। जो पण आपला ग्रुप असेल त्या ग्रुपची प्रॅक्टिस आपल्याला अनअकॅडमीवरती करायला मिळणार आहे। त्यामुळे मित्रांनो जर आपण जर MST CETची तयारी करत असाल तर नक्की एकदा तुम्ही अनअकॅडमीवरती जाऊन हे क्लास तुम्ही जॉईन करू शकता। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या लिंक टाकलेल्या आहेत त्यावर क्लिक करून तुम्ही हे जॉईन करू शकता। स्क्रीनवर दिसत असलेल्या सगळ्या टॉप एज्युकेटरच्या आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेले आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही एनरोल करू शकता किंवा जॉईन करू शकता। मानवी त्वचेचा रंग कशामुळे स्पष्ट होतो? व्हेरी आयएमपी प्रश्न आहे आपला। मानवी त्वचेचा रंग कशामुळे स्पष्ट होतो? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी मेलामाइन। कशामुळे स्पष्ट होतो? मानवी त्वचेचा रंग हा मेलामाइनमुळे स्पष्ट होत असतो। 10 नंबरचा प्रश्न आहे, विंचू हा प्राणी कोणत्या संघामध्ये मोडतो? तर बघा विंचू हा प्राणी कोणत्या संघामध्ये मोडतो? ऑप्शन क्रमांक ए अर्थपोडा। अर्थपोडा संघामध्ये विंचू हा प्राणी मोडत असतो। 11 नंबरचा प्रश्न काय बघू शकता, स्वादुपिंड या ग्रंथीचं कार्य कोणतं आहे? काय प्रश्न आहे आपला? स्वादुपिंड या ग्रंथीचं कार्य कोणतं आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करणे हे काय स्वादुपिंड या ग्रंथीचं कार्य आहे। रक्तातील साखरेचं प्रमाण हे काय करणं नियंत्रित करणं हे या ग्रंथीचं काम आहे। 12 नंबरचा प्रश्न आहे आपला, शरीराची झीज कशामुळे भरून निघते? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे। आपल्या शरीराची झीज कशामुळे भरून निघते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अन्न पदार्थ। कशामुळे? अन्न पदार्थामुळे आपल्या शरीराची झीज भरून निघते। 13 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाला सायनोकोबाल्मिन म्हणतात? कोणत्या जीवनसत्वाला
सायनोकोबाल्मिन म्हणतात. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. जे काही जीवनसत्व आहे व्हिटॅमिन B12 याला काय म्हणतो आपण सायनोकोबाल्मिन असे म्हणतो. 14 नंबरचा प्रश्न आहे मानवी पेशीत गुणसूत्रांच्या जोड्या किती असतात? मानवी पेशीत गुणसूत्रांच्या जोड्या किती असतात? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी. एकूण किती जोड्या असतात? 23 जोड्या असतात. लक्षात ठेवा 23. 15 नंबरचा प्रश्न काय आपला डॅश डॅश या जीवनसत्वाअभावी रातआंधळेपणा येतो. डॅश डॅश जीवनसत्वाच्या अभावामुळे रातआंधळेपणा येतो. व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर बघा जीवनसत्व अ याच्या माध्यमातून याच्या कमतरतेमुळे काय होतं आपल्याला रातआंधळेपणा येतो. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? काय प्रश्न आहे? हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए लोह. म्हणजेच काय लोखंड नाही, लोहाची आवश्यकता असते. 17 नंबरचा प्रश्न आहे खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा आपल्याला प्रादुर्भाव होतो? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी ॲनोफिलिस डासाची मादी. यामुळे काय होतो मलेरियाचा प्रादुर्भाव होतो. शरीरामध्ये अजीवनसत्वाची कमतरता निर्माण झाल्यास कोणता रोग होतो? शरीरामध्ये जर अजीवनसत्वाची कमतरता निर्माण झाली तर कोणता रोग होतो? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी रात आंधळेपणा. कोणता रोग होतो? रात आंधळेपणा. गाजरामध्ये कोणते जीवनसत्व असते? तर गाजरामध्ये काय असतं? व्हिटॅमिन ए असतं. व्हिटॅमिन ए. पाण्यामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? पानामध्ये नाही तर पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी काय आवश्यक असते? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए सूर्यप्रकाश. काय आवश्यक असते? सूर्यप्रकाश. 21 नंबरचा प्रश्न काय आपला ड जीवनसत्व अभावामुळे कोणता रोग होतो? ड जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? ऑप्शन क्रमांक बी मुडदूस. मुडदूस हा बघा हाडकांचा रोग आहे. कशाचा आहे? हाडकाचा. 22 नंबरचा प्रश्न काय आहे मधुमेह हा कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? काय प्रश्न आहे? मधुमेह हा कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. चला पटकन आन्सर द्यायचा आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी इन्सुलिन. लक्षात ठेवा इन्सुलिन. पुढचा प्रश्न आहे कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? कोणत्या जे द्रव्यामुळे झाडाची पाने आपल्याला हिरवी दिसतात? पटकन आन्सर द्यायचा आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए क्लोरोफिल. क्लोरोफिलमुळे बघा आपल्याला काय दिसतात? झाडाची पाने हिरवी दिसतात. कोणत्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात? कोणत्या जीवनसत्वामुळे आपले हाडकं बळकट होतात? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी जीवनसत्व ड. यामुळे काय होतात? हाडकं बळकट होतात आणि याच्या अभावामुळे होतो मुडदूस रोग. आपण सुरुवातीला बघितलं मुडदूस. दुधामध्ये कोणता घटक जास्त प्रमाणात असतो? दुधामध्ये कोणता घटक जास्त प्रमाणामध्ये असतो? ऑप्शन क्रमांक एक कॅल्शियम. कॅल्शियम हा घटक जास्त प्रमाणामध्ये असतो. कशामध्ये? दुधामध्ये. 26 नंबरचा प्रश्न काय बघा निकोप दृष्टीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व अत्यंत महत्त्वाचे आहे? निकोप दृष्टीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व अत्यंत महत्त्वाचं आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए जीवनसत्व अ. जीवनसत्व अ. 27 नंबरचा प्रश्न आहे झिका हा कोणता जन्य रोग आहे? तर बघा झिका हा जीवाणूजन्य रोग आहे. कोणता? जीवाणूजन्य. लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? काय प्रश्न आहे? लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? लिंबाच्या रसामध्ये बघा सायट्रिक ॲसिड असते. कोणतं? सायट्रिक. डॅश डॅश यांनी रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध लावला होता. तर कुणी लावला होता? ऑप्शन क्रमांक ए विल्यम हार्वे. मानवी शरीराला आकार देण्याचे कार्य कोण करतात? तर जे काय आपलं मानवी शरीर आहे त्याला आकार देण्याचं कार्य हे हाडकं करतात. म्हणजे आपले हाडं. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आपल्याला. वनस्पती किंवा प्राणी यांचे आरंभीचे वय शोधण्यासाठी कोणत्या कार्बन आयसोटोपचा वापर होतो? याचा उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. टेलिग्रामवर आपल्या या PDF साठी नक्कीच तुम्ही जॉईन करा आपलं टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्रामला सुद्धा नक्कीच फॉलो करू शकता.